मित्रांनो आम्ही आलो खडकीमध्ये, तुम्ही बघू शकता इथं जयंतीची तयारी चालू आहे. तर आम्ही जात आहोत विश्रांतवाडीला. तर तुम्ही चला आता विश्रांतवाडीचं तुम्हाला दाखवतो. इकडचं पण घे. नको काढू, ऐक ना माझं. राजा ते सेटअप बघ करतोय मी तुला. कसं आहे रे सेटअप? बघू शकता मित्रांनो. पाडा मस्त सिस्टम बघायचा. मागं बघ, मागचं काढ ना. हो भाई, पावसाचं वातावरण असल्यामुळे मित्रांनो सगळे सेटअप आहे कृष्णा. रेकॉर्ड ब्रेक जयंती पुढून उचलले मग कृष्णा. हे बी लावत नाही का घेतोय चल. तुला म्हणलं ना 1 तासाचा व्हिडिओ तर इथंच निघत. एवढं वाटतंय ते शिवाजी महाराजांचं ते गावातलं ते अजून क्लिअर केलं नाही महादरच्या लोकांनी. नाही करत ते. पुढे घे गड, पुढे करणार आहे आता. बोल बोल, मी घेतो, येतो जवळ. बोललं आवाज तर गेला पाहिजे. थांब, मी सांगतो, थांब ऐक पहिले मी पूर्ण. मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही आलो आहे विश्रांतवाडीमध्ये आणि आज आहे 13 एप्रिल. आपली जयंती आहे उद्या 13 एप्रिलच्याच दिवशी. तुम्ही बघू शकता काय राडा लावलेला आहे. आज रात्री 12 वाजता टेस्टिंगला यावं लागतं विश्रांतवाडीमध्ये. तुम्ही बघू शकता. बोल. हॅलो मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही आलो विश्रांतवाडीमध्ये. आज आहे 13 एप्रिल आणि भीम जयंती आहे 14 एप्रिलला. तर 13 एप्रिलच्या दिवशी तुम्ही बघू शकता कसा राडा आहे. तर आज रात्री 12ला टेस्टिंगला यावं लागतं विश्रांतवाडीला. बघू शकता. अजून एक कुठला ड्रॉप आहे.
यावं लागते टेस्टिंगला 12 वाजता. बघितलं ना कसा राडा आहे, तर टेस्टिंगला यावं लागतं 12 वाजता. दे लावले मग भारताने बरं आलाय आपला भाऊ परत आलाय.